नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला अंड्यापासून एक नाश्त्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि त्याच चमच्याच्या मापाने थोडासा बटर टाकलेला आहे। तुम्ही जरी तेल टाकलं नुसतं तरी चालेल, नाहीतर नुसता बटर टाकला तरी चालेल। आता हे वितळून घेऊया आपण। बटर वितळलेलं आहे तर त्याच्यामध्ये बघा गॅस बारीक केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण अंडी फोडून घ्यायची। तर आपल्याला पहिले ह्याची हाफ फ्राय बनवायची आहे। तर तुम्ही 2 अंड्याची पण बनवू शकता, तुम्हाला आवडेल तेवढ्या अंड्याची तुम्ही बनवू शकता। आता मी ही 4 अंड्याची बनवणार आहे। 4 पण अंडी बघा फोडून घेतले आहेत। गॅस आता मीडियम करायचा, कारण मी बारीक गॅस केला होता अंडी फोडस्तवर। आता ही एक साइडने आपल्याला थोडंसं चांगलं भाजून घ्यायचं आहे। हलवून बघा एक साइडने चांगलं भाजून घेतलेलं आहे। अशा पद्धतीत मीडियम गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं। आता ह्याच्यावर आपल्याला थोडीशी मिरची पावडर टाकायची, थोडी टाकायची चवीनुसार, आणि थोडंसं मीठ टाकायचं। ह्याच्यावर तुम्ही थोडीशी मिरी पूड भी टाकू शकता। मी हाफ फ्रायच्या रेसिपी भरपूर टाकलेले आहेत, त्या पण ह्याच्या खाली लिंक देते। तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ही पलटी करून भाजू शकता, नाहीतर तुम्ही असं बी ठेवून खाऊ शकता। तर आता ही मी अजून 1 मिनिटभर भाजून घेते आणि मग आपण हे काढून घेऊया। मस्त बघा भाजलं गेलेलं आहे, असं साईडला करून जे आहे ना बघा, असं जेवढं भाजता येईल तेवढं भाजून घ्यायचं। मस्त असं भाजलं जातं। तुम्ही तव्यात जरी केलं तरी चालेल, पण कढईमध्ये पण मस्त होतं। आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते। प्लेटमध्ये बघा काढून घेतलेले सगळ्या साईडनं बघा चांगली भाजलेले। पण हे जे असतं ना अंड्याचं डील, ते थोडंसं नाही भाजलं तरी चालेल। जर तुम्हाला ते पण भाजलेलं जर खायचं असेल तर पलटी करायचं। त्याच कढईमध्ये आपण भाजून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये आपलं तेल आणि बटर आहे। तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी मिरची पावडर टाकायची। गॅस एकदम बारीक केलेला आहे, जर बारीक नाही केला तर हे सगळं आहे ते जळून जाईल। तर थोडंसं बारीक करायचं। आणि आपल्याला त्याच्यामध्ये बघा हे असं आपलं ब्रेड घेतलेलं आहे। तुम्ही ब्रेडवर बी खाऊ शकता, पावावर बी खाऊ शकता। आता हे मी अशा पद्धतीचे पाव घेतले, जे आपण वडापावला जे घेतो ना ते घेतलेले आहेत। तर तुम्ही ब्रेड पण घेऊ शकता। तर आता हे आपण थोडंसं 1 मिनिटभर बारीक गॅसवर चांगलं भाजून घेऊया। ह्याच्यामध्ये कसं मिरची पावडर आणि मीठ टाकायचं, म्हणजे जे आपण हे जे पाव घेतलेला आहे ना त्याला चव छान येते। आणि एकसारखं आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे बघा। छान असं भाजून घेतलंय बघा, अशा पद्धतीत भाजून घ्यायचा, म्हणजे गरम गरम खायला छान लागतात। आपण हे काढून घेऊया। काढून घेतलंय बघा एका साईडला। त्याच कढईमध्ये बघा मी तेल टाकलेलं आहे। ह्याच्या जागी तुम्ही बटर पण अजून टाकू शकता। त्याच्यामध्ये बघा 2 मीडियम आकाराचे कांदे मी बारीक कापून घेतलेले। जेवढे बारीक कापता येईल ना तेवढे बारीक कापून घ्यायचे, त्याच्यामुळे काय होतं चव छान लागते आणि 1 नंबर नाश्ता आहे बरं का। तुम्ही करून बघा। ही रेसिपी माझ्या मुलानं खाल्ली होती, ती मला सांगितली, ती मी तुम्हाला करून दाखवते। आता कांदा पहिला चांगला भाजून घेऊया। कांदा बघा भाजलेला आहे, तर गॅस आता बारीक करते। आणि ह्याच्यामध्ये बघा कोथिंबीर टाकलेली आहे, अर्धा इंच आलं आहे, 3 हिरव्या मिरच्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि थोडीशी आपली लसणाची पात आहे। तर ह्याची सगळ्याची मी बघा पेस्ट करून घेतलेली आहे। ही कमीत कमी बघा 3 चमचे आहे, ह्या चमच्याच्या मापाने 3 चमचे आहे। आता हे पण आपण मीडियम गॅसवर 1 मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतलंय बघा, त्यातलं जे पाणी होतं ना ते संपूर्ण असं आटवायचं, तर छान परतून घ्यायचं, म्हणजे चवीला 1 नंबर लागेल। आणि गॅस आपला मीडियमच आहे। आता मी याच्यात बारीक करते, आपण यात मसाले टाकून घेऊया। तर चवीनुसार बीट टाकायचं, लाल मिरची पावडर आहे, तिखटवाली पण आहे, कलरवाली पण आहे, गरम मसाला पावडर अर्धा चमचा, जिरे धने पावडर अर्धा चमचा, थोडीशी हळद टाकलेली, 1 चिमूटभर असेल हळद। गरम मसाला पावडर जरी अजून टाकला तरी पण चालू शकते। आता हे परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे। तर आता ही लसणाची पात आहे बघा, मी लसणाची पातीची चटणी पण टाकलेली रेसिपी 2 प्रकारच्या टाकलेल्या आहेत। ही लसणाची पात आहे। आता ही पण ह्याच्यामध्ये मीडियम गॅसवर आपल्याला पहिले 1 मिनिट परतून घ्यायचं। परतून घेतलंय बघा अशा पद्धतीमध्ये। आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया। तुम्हाला जर लसणाची पात जर नाही भेटली ना तर कवळी कांदे असतात ना त्याची पात जरी तुम्ही घेतली तरी पण चालेल, असं काही नाही, लसणाचीच पात पाहिजे। आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया। ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी बारीक केलं होतं त्यात मी पाणी टाकलेलं आहे आणि गॅस मीडियम केलंय। आता ही 2 ते 3 मिनिटं आपल्याला नाही शिजून द्यायचे मसाला चांगला। त्याच्यावर आपण झाकण ठेवूया। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं, तर बघूया आपण झालंय का। बघा मस्त असं झालेलं आहे अशा पद्धती। जर तुम्हाला अजून जर घट्ट पाहिजे असलं तर घट्ट करायचं, कारण आपल्याला पावावर, ब्रेडवर, नानवर खाऊ शकतो। मस्त असं लागतं, तुम्ही करून बघा। आता हे तुम्हाला मी काढून दाखवते। तर आपण प्लेटमध्ये बघा हाफ फ्राय काढलं होतं, तर त्याच्यावर हे काढायचं असतं। मस्त लागतं चवीला। मी 2 ते 3 वेळा कोणत्या पण गोष्टी बघा मी ट्राय करते आणि मग तुम्हाला मी दाखवते। चवीला 1 नंबर लागतं। आपण काय करायचं, थोडंसं वेगवेगळं कुठलं तरी करून खायचा प्रयत्न करायचा घरच्या घरात। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली सांगा, मला तर एकदम छान आणि चवदार वाटली, म्हणून मी तुम्हाला दाखवली। बरेच दिवसापासून माझा मुलगा बोलत होता दाखव, तर ही तुम्हाला दाखवली। त्याच्यावर आपण हे पाव भाजलेले आहेत बघा, मस्त असे एकदम गरम गरम पाव। ही आपली हाफ फ्राय मस्त लागेल, तुम्ही करून बघा। ही नाश्त्यासाठी रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।